नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे तुम्ही पिक्सार्ट किंवा पिक्सेलॅब मध्ये जे श्रीलिपी फॉन्ट्स आहे, कॅलिग्राफी फॉन्ट्स आहे ते इन्स्टॉल करू शकता। सोबतच त्याचा कशा प्रकारे तुम्हाला यूज करायचा आहे हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। मित्रांनो, या अगोदर सुद्धा मी पिक्सार्ट आणि पिक्सेलॅब करता फॉन्ट्स इन्स्टॉलेशन आहे त्याकरता व्हिडिओ बनवलेले होते। त्यामध्ये मी तुम्हाला एएमएस फॉन्ट सोबतच जनरल मराठी आणि हिंदी फॉन्ट कशा प्रकारे इन्स्टॉल करायचे, सोबतच त्याचा यूज कसा करायचा हे देखील सांगितलेले होते। जर तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर त्या व्हिडिओची जे लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल। त्यावर क्लिक करून तुम्ही ते जे व्हिडिओज आहे त्यामध्ये एएमएस फॉन्ट आणि जनरल हिंदी मराठी जे फॉन्ट्स असतात कशा प्रकारे यूज करायचे ते सांगितलेले आहे। जर तो बघितला नसेल तर ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता आणि सोबतच आय बटन मध्ये सुद्धा तुम्हाला त्याची जे लिंक आहे ते मिळून जाणार। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कॅलिग्राफी फॉन्ट जे श्रीलिपी फॉन्ट यूज करतात ते कशा प्रकारे इन्स्टॉल आणि यूज करायचे। चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ आणि पाहूया की श्रीलिपी फॉन्ट पिक्सार्ट मध्ये कशा प्रकारे इन्स्टॉल करायचे। चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ। तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला जे श्रीलिपी फॉन्ट्स आहे त्याची फाईल डाउनलोड करायची आहे। त्या फाईल डाउनलोड करण्याकरता तुम्हाला या व्हिडिओचं तुम्ही पाहत आहात याच्या टायटलवर क्लिक करायचे आहे। टायटलवर क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स जो आहे तो ओपन होईल आणि इथे तुम्हाला फॉन्ट डाउनलोड लिंक अशा प्रकारची एक लिंक दिसेल। तर या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आहे। या लिंकवर क्लिक केल्यानंतर ही जी लिंक आहे ते तुम्हाला तुमच्या ब्राउझरवर रिडायरेक्ट होईल आणि तिथे तुम्हाला एक फाईल जी आहे ते पाहायला मिळेल। जसे की एक फाईल आहे आणि इथे डाउनलोडचे एक तुम्हाला बटन दिसेल, तर या बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे। या बटनवर क्लिक केल्यानंतर ही जी फाईल आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणे स्टार्ट होऊन जाणार। तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता हे जे फाईल आहे ते डाउनलोड होणे स्टार्ट झालेले आहे। तर मित्रांनो, आपले जे फॉन्ट्स आहेत ते डाउनलोड झालेले आहे आणि त्यानंतर तुम्हाला जायचे आहे फाईल मॅनेजरमध्ये, जिथे की तुमचा फोन स्टोरेज असेल तिथे तुम्हाला एक डाउनलोड नावाचं फोल्डर दिसेल। तर तिथे तुम्ही पाहू शकता AKTP फॉन्ट श्रीलिपी.zip अशा प्रकारचं एक फाईल दिसेल। तर या फाईलला तुम्हाला ओपन करायचे आहे आणि एक्स्ट्रॅक्ट हिअर किंवा एक्स्ट्रॅक्ट फाईल अशा प्रकारचं ऑप्शन येईल। तर तुम्ही एक्स्ट्रॅक्ट हिअर कुठल्याही एका फॉन्ट ऑप्शनचा कुठल्याही एका ऑप्शनचा तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता। आणि मित्रांनो, इथे या फाईलला तुम्हाला एक पासवर्ड विचारेल जो की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नेक्स्टमध्ये सांगणारच आहे। तर व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पहा। तर पासवर्ड एंटर केल्यानंतर तुम्हाला या फाईलला जे आहे ते एक्स्ट्रॅक्ट करायचे आहे। जर तुमचा मोबाईल एक्स्ट्रॅक्ट करण्याकरता सपोर्ट नसेल करत तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक झिप एक्स्ट्रॅक्टर नावाचं जे ॲप्लिकेशन आहे त्याची जे लिंक आहे ते दिलेली आहे। त्या ॲप्लिकेशनचा यूज करून देखील तुम्ही या फाईलला तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करू शकता। जर तुमचा मोबाईल एक्स्ट्रॅक्ट करण्यास सपोर्ट करत नसेल तरच तुम्ही त्या ॲप्लिकेशनचा यूज करा, नाहीतर तुम्ही डायरेक्टलीसुद्धा या फाईलला एक्स्ट्रॅक्ट करू शकता। तर मित्रांनो, फाईल एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर तुमच्यासमोर एक फोल्डर जे आहे ते दिसेल, तर त्याला तुम्हाला ओपन करायचे आहे आणि यामध्ये कमीत कमी 1000 पेक्षा देखील जे फॉन्ट्स आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल। तर या सर्व फॉन्ट्सला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, सिलेक्ट ऑल करायचं आहे आणि इथे कॉपीचं ऑप्शन येईल, तर त्याला तुम्हाला कॉपी करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला तुमच्या इंटरनल स्टोरेजमध्ये जायचे आहे, जिथे की पिक्सार्टचं फोल्डर जे आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल। जर नसेल दिसत तर तुम्ही तिथे तुम्हाला शोधावं लागेल पिक्सार्ट नावाचा फोल्डर। तर पिक्सार्ट नावाचं फोल्डर त्याला ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये फॉन्ट नावाचं फोल्डर जे आहे त्याला ओपन करायचे आहे आणि इथे जे फॉन्ट जे आहे जे आपण आता सध्या कॉपी केलेले आहे ते इथे पेस्ट करायचे आहे। तर फॉन्ट जे आहे ते पेस्ट होत आहे। तर मित्रांनो, सर्व फॉन्ट जे आहे इथे पेस्ट झालेले आहे। त्यानंतर तुम्हाला हे क्लोज करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला जायचे आहे पिक्सार्ट ॲपमध्ये की इथे फॉन्ट आले की नाही हे अगोदर आपण चेक करूया। त्यानंतर हे फॉन्ट कशा प्रकारे यूज करायचे हे देखील मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे मित्रांनो। तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा। तर पिक्सार्ट ॲपमध्ये आपण आता आलेलो आहोत। तर इथे मी एक प्लेन बॅकग्राऊंड घेत आहे आणि इथे जर मित्रांनो तुम्ही जर डायरेक्टली फॉन्ट जे आहे ते लिहायला गेले, जसे की इथे टेक्स्ट घेतलेला आहे आणि जर इथे मी टाईप केले मराठी आणि सिलेक्ट केलेले आहे या फॉन्टला, तर ब्लॅक कलर घेऊया आणि बघा इथे मी ब्लॅक कलर घेतला आहे आणि त्यानंतर तुम्हाला जायचे आहे फॉन्ट या ऑप्शनमध्ये इथे तुम्हाला माय फॉन्टवर क्लिक करायचे आहे। तर बघा इथे सर्व काही जी श्रीलिपी फॉन्ट्स आहे ते आलेले आहे।
तर मित्रांनो या फॉन्टमध्ये कुठल्याही प्रकारचा जो चेंजेस आहे तो तुम्हाला इथे पाहायला मिळणार नाही। तर मित्रांनो आता प्रश्न पडतो की आपल्याला हे फॉन्ट जे आहे ते कशा प्रकारे यूज करायचे आहे। तर हे फॉन्ट यूज करण्याकरता मित्रांनो तुम्हाला एक ॲप्स जे आहे ते इन्स्टॉल करावे लागणार आहे, इंडिया फॉन्ट कन्वर्टर। तर ह्या ॲप्सवर मी अगोदरच डिटेलमध्ये जो व्हिडिओ आहे तो बनवलेला आहे। जर तो व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओची देखील लिंक मिळून जाणार। हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि कुठल्याही प्रकारचे फॉन्ट्स आहे ते कशा प्रकारे कन्वर्ट करायचे या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे। तर आपल्याला आता श्रीलिपीमध्ये हे फॉन्ट जे आहे ते कन्वर्ट करायचे आहे। तर आपल्याला फर्स्ट नंबरचे जे ऑप्शन आहे ते सिलेक्ट करायचं आहे। त्यानंतर इथे युनिकोड आणि खाली तुम्हाला श्रीदेव अशा प्रकारचं ऑप्शन दिसेल। तर तुम्हाला इथे युनिकोडमध्ये लिहायचे आहे, जसं की मी लिहित आहे श्रीलिपी आणि मराठी। तर हे टाईप झाल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल युनिकोड टू श्रीदेव। तर यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे। तर बघा इथे खाली जे श्रीलिपी फॉन्टमध्ये जे कन्वर्ट झालेलं फॉन्ट आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल। तर इथे कॉपीचं ऑप्शन दिसेल, तर यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि हे फॉन्ट कॉपी झाल्यानंतर तुम्हाला परत जायचे आहे तुमच्या पिक्सार्टमध्ये, जिथे की तुम्हाला हे फॉन्ट यूज करायचे आहे आणि टेक्स्टचं ऑप्शन घेऊन त्यानंतर तुम्हाला इथे आल्यानंतर हे फॉन्ट जे आहे ते पेस्ट करायचे। तुम्हाला अशा प्रकारचा काही जो फॉन्ट्स आहे तो पाहायला मिळेल। तर याला तुम्हाला ओके करायचे आहे आणि जसे की माझा जो कलर आहे तो ब्लॅक घेतलेला आहे। त्यानंतर आपल्याला परत जायच्या फॉन्टमध्ये इथे तुम्हाला मोर फॉन्टचं एक ऑप्शन दिसेल आणि माय फॉन्टवर तुम्हाला जायचे आहे। त्यानंतर जे आपण फॉन्ट इन्स्टॉल केलेले होते ते सगळे फॉन्ट इथे पाहायला मिळेल आणि तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता। सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो अगदी छान आणि श्रीलिपी फॉन्ट जे आहे ते इन्स्टॉल झालेलं आहे आणि 1 बाय 1 याच्यामध्ये तुम्ही सर्व काही जे फॉन्ट्स आहे याची डिझायनिंग जे आहे ते अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसते मित्रांनो। तर तुम्ही अशा प्रकारे हे फॉन्ट जे आहे ते टाईप करू शकता आणि पिक्सार्टमध्ये यूज करू शकता। कमीत कमी मित्रांनो 1000+ जे फॉन्ट आहे मी तुम्हाला दिलेले आहे। मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर त्या मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता। तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पिक्सार्टमध्ये श्रीलिपीचे फॉन्ट्स आहे ते इन्स्टॉल करू शकता। सोबतच मित्रांनो तुम्हाला अदर काही फॉन्ट्स जर पाहिजे असेल जसं की MS फॉन्ट आहे किंवा जनरल हिंदी मराठी जे फॉन्ट्स आहेत ते देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची जे लिंक आहे ते दिलेले आहे तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता आणि ते फॉन्ट जे आहेत ते देखील डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि टेक्निकल माहिती मिळवण्याकरता जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलेले नसेल तर खाली सबस्क्राईब बटन दिलेले आहे त्यावर प्रेस करा। सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा जेणेकरून माझा येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल। चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये।